हे काय सकाळी जाऊन आणलास? मग कळ रात्री रात्रीच्या जातो पण फ्रीज मध्ये ठेवतो मी. हे बघा एक गिराय का पैसे नको म्हटले तरी घेतो. गोरगरीब वहिनी नोटी होय, ओनली मनी नाही. चिमण्यांचं काय काही येणार आज? सगळ्यात कमी हा तुमका वयात हय घ्यावं, पैसे नाहीतल्याच चालती. पण मगे माहिती आहे गोरगरिबात मी फिरा निघाल मग काय आम्ही पण येतात. हॅलो खराब नाही हा, तू खाल्यावर पैसे चालती. 50चे घेतलं तर 200 मी दे. 72 झाल्यात ना येईन तेव्हा. बाबू हो बरा न. गरीब पाहिजे आणि नोटा पाहिजे. तू मासे घेऊ गेलं काय? त्याच्या 100च्या जिंकलं की ना तर 100ची पातळी की. त्याकडे 200 पट्टीचा 100च भागा जास्त नाही. बघूया आपल्या डोळ्यांनी, नुसते उरली नाही होत. तुझ्यासारख्या 7-8 पोरांचा वाईट होऊन इच्छा नाही माझी. हो आधी मासे घे. काय वया तुका? पापलेट, सांगे, इसवट, प्रॉन्स काय पाहिजे ती चॉईस बोल बाळ. चॉईस नुसार देणार. मीच काय तो वर्ल्ड फेमस होऊन ती बांगडे ते मेलेले असले ते खराब नाहीत. खाल्यावर पैसे दे भाव म्हणू. एक खराब झालं ना 200 मागून घ्यायचे. त्या तडजोड नाही, व्यवहारच म्हणायचो. पातळी काढते 100ची. काटले पातळी 100 शिवाय नाही. 50ची 4, 100ची किती होऊ दे. लोकांका हो वाढवतो धंदो हा. शिवरात्रीक पैसे नाही माझ्याकडे. तरकभर मासो कापूची हिंमत हा. यो मुठभर काय आणलं खुळव म्हणू. देतोय ना 100चे देतो. 20 रुपयाची 20 रुपयाची ना. पातळ्याचा फॅन म्हणून इलं मी बाकीच्याकडे गोरगरीब तशा थांबलंय नाही. 50चे किती तरी 100ची बाबा यो पातळी घेत तोच मागता म्हणता 20ची ती 10ची ती दिदी लवकर. अरे क्वार्टरीचा बूथ यावता नाही 20 रुपये. क्वार्टर कायची कार्ड काय त्या 100ची काढते पातळी ही बोल. झाली जा. तू काय दाखवताय वाटतो. तुझ्या गरीबाच्या नोटी नको माका. 50ची ते दे, 50ची ये दी. इकडं तुका काय वेगळी पातळी हे बांगडे महिलेच बर्फान मेले ती एक शेपटी खराब झाली ना गोरगरीबात फिरतो. 50चे घेतले असतं 200 देण्या एवढी हिंमत हा. किंवा स्वतः खाऊन बघतो. तेवढी तर वाटतं. तुझ्यासारख्या हुंग्यांचा वाला की वाईट साडी कोणाच्या फाडलं. असेच किती जाणार देते. माका नाही हो बायको. मी नेसलंय तर 500 नोटीस टाकते. ते चोर बोंबील टाक. अरे टाक म्हणजे बाळ्या मी लोकांना 100 दिलं. भाव म्हणून ते 100 द्यायचं असताना साडी बाहेर काढून टाका. बोंबील वगैरे होते ते सोपून इले. बोंबील तो बांधा. चोर बोंबील तो बिचारो गरीब आहे. हे बघ 100 झाले. 100 नाही झाली. मग असेच पैसे दी. वांगडे 4 टाकते. गोटो पान बाबू ताटली अंजा आता काय हे दे नोकर. दोन दे होता. हा
एकाने तो पण सांगलं नाही एका तुम्ही सांगतोस टाकलं या बापसाची वर्तन होता ओव्हर कॉन्फिडन्स होता तिचा तिका दी काय तर तिका काढतो ते ते बांगडे तुका ना काढायची अक्कल नाही तुका कंटाळू येलो ना शाळेत जाव एका काम नाही हा. एका सांगायचं बदली तू 4 दिवस जा काय माहिती 500 टोप 100 द्यावा भाव कसले लोकांका या सरळ ही ताटली 100 दिले आता हेंकानी 2 ती 3 पातळी पडली पातळी कोणतरी गिरायक गावात माका कसे पैसे होईल पैसे तर काय आम्ही फुकट घेता हो पण 200 100 गिऱ्हाईक बांगडे द्यावा माका 50चे काय ते जाऊन दे खूप आणलं ना 50चे 5 100चे 15 होय ते दी जमते तर बघ नाही तर सोडून दे विषय 1 जमते 2 देणी 3 पाच. का माझा पातळा दिलो तुझा पातळा न 50 नाही पातळा माझं तावर टाका 2च पातळी बाबूक दी आजाक दी आता कुणकेसरापासून 100 दिले हे बाबांना 10 झाले काय करूचे मासे नाही तर मग किंमत हा नोटी देतले काय मका व्हॅल्यू हा हातात धर आता धर धर म्हातारे धर म्हातारे अगदीच थकवल्या 5-6 माणसं आहो मी. अगे टकावल्यान देणगी तसा घोरी हम्म. तुका हे 50चे सड्यावर घेऊन जातो 200चे घी खाता 100चे 15 बांगडे कर आणि 50चे 12 कर माहिती येतं बाबूक दी नाही आजाक दी टाकली फक्त 2 टाकावर चला नाही टाकू तो नखरे नको तुझे नखरे नाही हो हो. नखरे करू 200 रुपयाची बियर दी ना पडता पडता खाली पडलो आणि होय होय पल्लो पल्लो तो आणि तकडे ह्यो करता माहिती आहे ना हो मग करून दे की त्यांका तरी आमच्याशिवाय कोण हा? बघ अगदी थकवलं 20 रुपये दिले. श्या, टकवलंय नाही हो. नाही तर मेलेले एक टाकते खराब झालं ना तोडले खराब बघते म्हणजे तुका काटलो काय तो नाही म्हणून थांबलाव ना आता रडत 100 लागले असता आणि तुम्ही उखू मी किती काय केलंय तरी वाईट तो आज मासो कमी आहे म्हणून सांगतो उद्या शिवरात्र होय चहा पाहिजे या आमच्या बाबू सारख्या होता हो असे गोरगरिबांचे पैसे त्यांना काय आणि चांगले तुम्ही निवडून घेतलं असतं फुटके कर बाजू कर चांगले आता 100चं ऑर्डर ठेवून होय वा नको मग माका नको आता तुझे मासे नको तुझा पिटपीट ना व्हाया कोणा मग कमी असतं म्हणून मग हाणायचा शेया महाग होती चांगले ठेव फुटके कर कुठे काढायला लोकांनी कोणी अधिक मागल्या ते 4 टाकून गावतो जोबर मग इकू काय गे बर्फ इकू हे झील बापूस माणसात की कसे हो ताटली घेऊन येतो काय आणलंस बाकी शूटिंग पिक्चर सारखे शूटिंग चालू भाव पण तुका मॅनर्स नाही रे वया तुका आता जगात तुझं शुभ प्रसिद्ध होणारा अख्ख्या वर्ल्ड मध्ये मराठी माणूस काय पाहतो मग वेळा तू पैसे घरा बांधलो बागेक गेलो तंबाखू होय तो बघ फोटो बांधले त्याचे पैसे देऊचे बाईला बैलाक पैसे द्यायचे तर बैल पैसे घेतात आता तुझ्या 800 दगडाचे पैसे देऊचे 18 तुझ्यासारखं भावनी दोघांनी काम केले त्यांचे 12 4-5 वेळा तो टेम्पो निलो तो 500 रुपये भाडा असा 8.5 नाही उद्या तुझ्यासारख्या ढोपरार मुताक लागल्यावर कोण माका विचारणार हो तुझं बाबू तरी तांबजेवर पाणी दे माझा कोण हा तू दिलंच तर तुझ्याकडे होई पाया निलंय तर लोट तर चायचं घोट देते माका बोलाव नाही तर मेलो म्हणजे मरा देतो आंबे धरले की माका बोलवायचं ए आजा ते पोराक एक मासो घाल बारीक ना तुझी एक नाही ती बघ घाल रे काय पुढ्यात आता का घाल
माका काय पुण्याची गरज नाही, माझं मास असलं तर तुका पुण्य गावात ना मर सोडू बघ हा वास नाही मी सांगतो बोलू खाऊन दे नको ठेव आधी ठेव सर्दीत मेल्या टा बरपार दुसऱ्याक घाल मरण खाऊन आज्या तुका मेंदवाची ना जरा कमजोरी हा मी याला खरोखरच भुकेत मरतात गोरगरीबात मी फिरते पण अजून जाणीव हा मुळीच नाही मिळत ते काही एक तुझ्या दम असा तर दी ना मी बाका काय वाटोची असं बिल, बिल, बिल. कळतं का बिल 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 हा भेदभाव होतो हा आपल्याच बराक दे हे बघ ती बघ माझी नाही ती कधीच माशा नाही येत. अरे आपल्याकच देवता तुझी ढोपऱ्या गाडीवर ना फुटली काय तुका उकडणार कोण 2 चाकाची गाडी जागा त्याच्यात तुमचं ना 1000 तेथून गोरगरिबांची पोटा बाजाव पोटा त्यांच्या जीवात त्या मेंटेनन्स त्याला आहे की नाही पैसे नको ना गोळं दे. सगळे 100चे काय डबल नोट असतात तर सांग अजून बघूया मग पिशेत गेल्यावर सांगशी 3 नोटी होती जमाच आहे ना आधी शिवरात्रीत पैसो नाही एक तर 2-4 दिवसांनी दंडो आता 2-3 दिवस काय नाही गुरुवार शिवाय बाळ्या काय 500 ना. रुपये आले होते ना. नाही देऊ शकत कार्य म्हणजे माका सुटे होय असले तर एवढे काय ते मॉप जमा घेतो हे पानं आणल्या सुपारी आणल्या पेट्रोल आणल्या माशात आणल्या लोकांचे 2,500-3 हजार ते फेडूक होय आणि परत तोंड टाकू गो शिवरात्रीक मजा केली म्हणजे झाला माझा आता नाईलाज झालेलो 500 दी आता दिलाय म्हणजे वाटेकला पान खाणार आहे. अरे शहाण्यानं मुंबई पासून भाऊ मी थांबा, मी हा संध्याकाळी फोन करून विचारते सुभाष तुझी मुंबई पासून सगळीकडे व्हॉट्सअपवर फोटो दिसतात आणि असं नसा नसा काय करतो तर म्हटलं माझ्या केसात खाज उठावती म्हणून मी तसं करतो. अरे तिथून असाच ह्या केल्या त्या पिंट्या भावाला हे तुझ्या 500 घे धर. डबल नोटीस गरीबाचे अधिक नको पडतो कार्य सुकी सुकी का काढलं सुकी हा रे डबी बोल सुकी माझ्याकडे असतात तुका माहिती आहे मी काय कोट्या दिस तुझ्या तो गरीब नाही सुकी मागा माशे माशे बघ बघ आज्या तुझ्या भावाक किती जण ह्या करतोय नाही ते तू कोण तुझ्या मांजूर बघ माझू बाबा त्याचा निकाल करशी बारीक जाय बांगडे चिंगडे ये वळत बांगडे आणि चिंगडे खायात होय तर खायात ये माझे माझे जागा नाही म्हणून व्हायचं वागल आणि लावूक नाही होय खरोखर गरज आहे नाही अरे फुल शूट काय नाही कामा होता औषध भाजी हीच कामं करतात ते तुझे खपले झाले सपले हे संपले काय आणलेलं बांगडी तुका ना हातात पोरा होती जेव्हा बारक्या समजात 4-5 पोरा 10-12 पोरा काढते मराव वांडी काहीच नाही बारक्या मी भंकस करीत नाही होत. 50 रुपयाची बस
नाही आता दोनच वाटे 50 तूर काय तर दिसतच नाही आई. सॉरी हा ते माई ते नेपाळची घेता ना हो 100चे 15 हो. माझ्याकडे सांगितलंय पण माझ्याकडे आहेच माझे काय म्हणून आता माझ्या आता नेपाळी म्हटलं तू चटाटे ना ते कोणता कोणते ह्यो फक्त करबो इंगळा 100 वाल्याक देईन एका दे 50-50च्या दोघांनी जावा अगे बघ ये तुझ्यासारख्या सावकारनिक नाही म्हणता रे माका जड जाता देव 50 काय रे बाबा सोय 100चे 15 दिले बहुत रोजा ना जाय बांगडे 50 रुपयाची ती 72 सालात पाऊस पडा होतो बाळ मोजूया काय ते नाही 8-9 होत काय 12 होत एकदाच घेतलं आणि ते सांगते 3 घेतलंय 50 रुपयाचे एक मांजरा तुका तेच बरे पण ते कापलं काय बिचाऱ्या का माका एवढं काय माहिती होतं काय तू तिचे मासे घेऊचे असते त्या दिवशी थोडाच असतं काय तर थोड्यात नाही महाग होते म्हणून मी थोडे आणले मी सगळ्यांका 100 15 दिले 50 नाही आणि काही नाही येत बाबू पुढे दहीबस ये जगात तुझं आणि माझा तोंड दिसतला बाबू सगळे झक मारून दे त्याच पिकू प्लीज ये ना बाळ्या काकासाठी तेवढं तरी कर ना बापसाक बोलावल्यावर आता माझ्या खांद्यावर बसतात पिक्चरची शूटिंग चालू आहे 2 मिनिटात हा चला हो बरोबर ना हा चला तुम्ही या पुढे यावा असे पुढे यावा हा चला चला ए तुम्ही तर आहेत ना काय shooting करता? या बघा या हो, मासे आले. हो हवे फणसाखाली येतो काय तुका कशा करूयात मासे घेतलंच ना कालचे खालच पुरे नाही झाले माय धड तुमकाच गेले ते मासे. आम्ही का नको होता आम्ही खाल्ले अरे मुलाखत घेतात मोदी सारखी होत त्या नेमक्या बोल माझी फी मॉप आहे 1.5 लाख रुपये ते हिरो परवाडती मोदी परवाडात मी नाही परवाडाचं